रामकृष्ण हरी माऊली. आजचा संध्याकाळचा तो क्षण खूप खास होता. दिवस हळूहळू मावळत होता. आकाशात केशरी गुलाबी रंग आणि सोनेरी रंगाची उधळण झाली होती बघा. आणि त्या सुंदर वातावरणात मी माझ्या शेतामध्ये एक शांत फेरफटका मारायला गेले होते. आणि तिथं बघा किती छान सूर्य दिसत होता झाडांच्या आडून. सीताफळाचं झाड होतं ते आणि छोटंसं होतं, त्याच्या मागून सूर्य एकदम छान दिसत होता. आणि बघा हलकासा केशरी आणि गुलाबी रंग सूर्याला दिसत होता. आणि आजचा दिवस विशेष कशासाठी होता तर दिवसाच चंद्र आणि सूर्य दोन्ही दिसत होते बघा. एका साईडला चंद्र तर दुसऱ्या साईडला सूर्य असं वातावरण झालं होतं. आणि असा क्षण जास्त लोकांना बघायला मिळत नाही. आणि तो माझ्या शेतात गेल्यानंतर मला दिसला बघा. किती छान सूर्य दिसतोय आणि दुसऱ्या बाजूला चंद्र देखील होता. आणि अशा वातावरणात फिरायला आणि शेतात फेरफटका मारायला एक वेगळीच मजा येत होती. दिवसभराच्या गडबडीनंतर ही संध्याकाळची वेळ म्हणजे मनाला शांत देणारी असते. हलकी थंड हवा, पक्ष्यांच्या परतण्याचा आवाज आणि मावळत्या सूर्याची कोमल किरणं सगळंच एकदम मनाला स्पर्श करून जात असतं बघा. सगळ्यात आधी तर मी माझ्या डाळिंबीच्या बागेत गेले होते. आणि तिथं बघा माझी आई काम करत होती. तिचं काहीतरी चालू होतं डाळिंबीच्या बागेमध्ये काम करायला. डाळिंबीच्या झाडांवर फुटलेली कोवळी पानं मावळत्या सूर्याच्या प्रकाशात अजूनच जास्त चमकत होती. आणि त्या प्रत्येक झाडामागे माझ्या पप्पांची मेहनत दिसत होती. आणि माझ्या डाळिंबीच्या बागेत चालताना एक वेगळीच समाधानाची भावना मनात भरून आली बघा. शेती म्हणजे फक्त काम नाही तर ती एक आपली शेतकऱ्यांची जीवनशैली असते. मातीशी जोडलेलं नातं, निसर्गाशी असलेली जिवलग आणि मेहनतीतून मिळणारे समाधान, हे सगळं या छोट्याशा फेरफटक्यातून पुन्हा एकदा अनुभवायला मिळालं. आणि आमच्या डाळिंबीच्या बागेमध्ये भुईमुग देखील आहे बघा. ही जमीन, ही माती आणि तिच्या आत दडलेलं हे सोनं, भुईमुगाच्या शेंगा म्हणजे शेतकऱ्यांच्या कष्टाचं खरं फळ आहे. आणि त्या शेतातून चालताना प्रत्येक पावलागणी जाणवत होतं की आपलं आयुष्य या मातीशी किती घट्ट जोडलेलं आहे. हातात माती घेतली की एक वेगळीच ताकद मिळते, एक वेगळीच ओळख मिळते. दिवसभर कितीही धावपळ झाली तरी अशा एका संध्याकाळी सगळा थकवा नाहीसा होतो. मन पुन्हा फ्रेश होतं आणि आयुष्य किती सुंदर आहे याची जाणीव होते. आणि इकडं बघा डाळिंबीचं छोटंसं झाड आहे आणि त्याला कळ्या किती आल्यात बघा. मावळत्या सूर्याच्या साक्षीने रानात फिरले मी, मातीच्या सुगंधात हरवून गेलेलं मन. मावळत्या सूर्याच्या साक्षीने रानात फिरले मी, मातीच्या सुगंधात हरवून गेलेलं मन. थकवा सगळा हरवतो या शांत वाऱ्यात, खरं सुख सापडतं माझ्या या छोट्याशा रानात. वाऱ्याच्या स्पर्शात हरवते सारी व्यथा, या रानातच सापडते आयुष्याची खरी कथा. आणि असं हे आहे माझं छोटं शेत आणि इथंच मला खरं सुख सापडतं.